some judgment or some considerations or based on the convenience. Okay, so this sampling method is known as a non random sampling. आधी काही ठरवलं जातो, क्रायटेरिया ठरवला जातो आणि त्याच्यावरून सॅम्पलिंग केलं जातं. सो दिस इज नोन ॲज द नॉन रँडम सॅम्पलिंग. ओके, advantages, disadvantages we also discussed in last lecture. Then next point is the sampling error. Okay, so from in this lecture we just start this point, that is sampling errors. Sampling error means it is the statistical error that occurs when analyst does not select a sample that represents the entire population of the data. Okay, so sampling errors get introduced when analyst or investigator uh, selected the sample. Okay, it selected the samples, but this sample does not represent the entire population of the data. आपण सॅम्पलिंगच्या सुरुवातीला बघितलं होतं की sample should represent the entire population, and so generally sampling is done by random method की जेणेकरून एंटायर पॉप्युलेशन तो रिप्रेझेंट करेल किंवा त्या पॉप्युलेशनवर आपण काम करण्यापेक्षा त्यातला एक स्पेसिफिक ग्रुप सिलेक्ट केला, स्पेसिफिक सॅम्पल कलेक्ट केले आणि त्या सॅम्पलवर काम केलं तर जेणेकरून आपल्याला पॉप्युलेशन बद्दल प्रेडिक्ट करता येईल किंवा पॉप्युलेशन आपल्याला डिस्क्राईब करता येईल. ओके, पण बऱ्याच वेळा सॅम्पलिंग करत असताना किंवा सॅम्पल कलेक्ट करत असताना पॉप्युलेशन मधून काही त्याच्यामध्ये बायस किंवा एरर येऊ शकते आणि त्याच्यामुळे तो जो सॅम्पल आहे त्याच्यावर आपण जेव्हा काम करतो त्याच्याबद्दल काही डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्स आपण मांडतो, म्हणजे मीन असेल सपोज, मीन, ॲव्हरेज किंवा मेडियन असेल, मोड असेल, जे काही असेल ते स्टॅटिस्टिक्स आपण मांडणार आहोत सॅम्पल बद्दल, दे डझंट रिप्रेझेंट द एंटायर पॉप्युलेशन. ओके, सो हियर वी कॅन टेक द वन एक्झाम्पल. इफ वी वन मेजर द हाईट ऑफ the 1,000 individuals from the population of 1 million. Okay, suppose we have to measure the height of the 1,000 people or 1,000 individuals from one city whose population is about 1 million. Okay, एका शहरामधल्या आपल्या लोकांची हाईट मोजायची आहे की ज्याची पॉप्युलेशन आहे अप्रॉक्सिमेटली 1 million. ओके, सो वी कॅन नॉट मेजर द हाईट ऑफ ऑल दीज पीपल, सो वी collect the samples, means we select the individuals by random or non-random sampling methods, and then we measure the height of these 1,000 individuals or 1,000 people. Okay, but what happened की त्या जर 1,000 इंडिव्हिज्युअल्स आपण कलेक्ट केलेले आहेत, सॉरी सिलेक्ट केलेले आहेत, त्या 1,000 इंडिव्हिज्युअलची हाईट आपण मोजली, त्यांचा मीन काढला किंवा ॲव्हरेज घेतला, अँड बट दिस ॲव्हरेज और दिस मीन height of the 1,000 people is typically not the same as the average height of all 1 million people in that particular city. Okay, म्हणजे आपण 1,000 लोकांचा जो मीन हाईट किंवा ॲव्हरेज हाईट काढली आहे ती त्या 1 million पीपलला रिप्रेझेंट करत नाही. त्यांचा जर आपण काढायला गेलो 1 million पीपल लोकांची हाईट जर कन्सिडर केली आणि त्याचा जर ॲव्हरेज काढला तर ती ॲव्हरेज व्हॅल्यू आणि सॅम्पलची ॲव्हरेज व्हॅल्यू ह्याच्यामध्ये फार फरक दिसून येतो. मीन्स वॉट, हियर सॅम्पल डझंट रिप्रेझेंट द पॉप्युलेशन. मग असं का झालं असेल तर पॉप्युलेशन मध्ये गर्ल्स असतील, बॉईज म्हणजे मेल फिमेल दोन्ही असतील, ऑब्व्हियसली मेल आणि फिमेलच्या हाईटमध्ये डिफरन्स असू शकतो की त्यांच्या म्हणजे फिमेलची ॲव्हरेज हाईट वेगळी असू शकते, मेलची ॲव्हरेज हाईट वेगळी असू शकते. आणि मग जर आपण सॅम्पल कलेक्ट किंवा किड्स असतील त्या पॉप्युलेशन मध्ये, सो सॅम्पल जेव्हा आपण सिलेक्ट करणार आहोत किंवा ते 1,000 इंडिव्हिज्युअल्स आपण सिलेक्ट करणार आहोत त्याच्यामध्ये जर जास्त करून गर्ल्स म्हणजे फिमेल आणि किड्स जर सिलेक्ट केले गेले तर ऑब्व्हियसली त्यांचा ॲव्हरेज वेगळा येणार आहे आणि बाकीचे ॲज कम्पेअर टू 1 million पीपल. समजतंय का? आणि त्याच्यामुळे हा आपल्याला फरक दिसून येईल की सॅम्पल म्हणजे स्टॅटिस्टिक्स आणि पॅरामीटर. स्टॅटिस्टिक्स म्हणजे काय, विच रिप्रेझेंट्स द सॅम्पल, आणि पॅरामीटर मीन्स व्हॉट, विच रिप्रेझेंट्स द पॉप्युलेशन. सो स्टॅटिस्टिक्स आणि पॅरामीटर्स म्हणजेच काय, द मीन ऑफ सॅम्पल अँड मीन ऑफ द पॉप्युलेशन, ह्या दोघांमध्ये खूप फरक दिसून येईल. समजतंय? जेव्हा आपण 1,000 पीपल सिलेक्ट करू त्याच्यामध्ये रॅन्डमली सिलेक्ट करताना मे बी फिमेल जास्त सिलेक्ट केल्या जाऊ शकतात, किड्स त्याच्यामध्ये येणार आहेत आणि त्याच्यामुळे तो ॲव्हरेज थोडासा पॉप्युलेशन मीन किंवा पॉप्युलेशन ॲव्हरेज बरोबर थोडासा कम्पेअर केला तर त्याच्यामध्ये खूप डिफरन्स दिसून येईल. अँड सो सॅम्पल डझंट रिप्रेझेंट द
पॅरामीटर्स. आणि त्याच्यामध्ये ह्या मग सॅम्पलिंग एरर्स येऊ शकतात की सॅम्पलिंग व्यवस्थित झालं नाही, रॅन्डम सॅम्पलिंग जरी केलं तरी जर पॉप्युलेशन हेट्रोजिनस असेल तर अशा वेळी सॅम्पलिंग एरर्स येऊ शकतात. ओके, सो सॅम्पलिंग एरर इज द एरर caused by observing a sample instead of the whole population. कशामुळे येतात तर आपण सॅम्पलवर काम करतोय, we observe the sample instead of the whole population, and so these sampling errors may introduce. Since sample does not include all the members of the populations, okay, and so statistics of the sample means estimator or the constant we describe the sample. It is known as the statistics. We know. So these statistics of the sample, such as mean or the quartile value or percentile value, it generally differ from the statistics of the entire population. Okay, sample describe करणारा जो स्टॅटिस्टिक आहे तो पॉप्युलेशन डिस्क्राईब करणारा जो पॅरामीटर आहे त्याच्यापेक्षा खूप वेगळा दिसून येतोय, त्याच्यामध्ये खूप जास्त डिफरन्स आहे, अँड दिस डिफरन्स इज कन्सिडर्ड ॲज अ सॅम्पलिंग एरर. ओके, अंडरस्टूड. स्टॅटिस्टिक्स आणि पॅरामीटर ह्या दोन टर्म आपण मागे डिस्कस केलेल्या आहेत. स्टॅटिस्टिक्स डिस्क्राईब करणारा कॉन्स्टंट म्हणजे काय असतं स्टॅटिस्टिक्स, आणि पॉप्युलेशन डिस्क्राईब करणारा कॉन्स्टंट म्हणजे काय असेल पॅरामीटर. म्हणजे मीन विच डिस्क्राईब द सॅम्पल इज कन्सिडर्ड ॲज अ स्टॅटिस्टिक्स, while the mean or the average which describe the population is considered as a parameters. Okay, समजतंय. सो स्टॅटिस्टिक्स आणि पॅरामीटर्स आहे त्यामध्ये जो डिफरन्स येतो, दिस डिफरन्स इज कन्सिडर्ड इज ड्यू टू द सॅम्पलिंग एरर. ओके, sampling error is a deviation in a sample value versus the true population value due to the fact the sample is not representative of the population or sample may be biased in some way. ओके, सॅम्पल मध्ये काही बायस आल्यामुळे, सॅम्पलिंग मध्ये काही बायस म्हणजेच एरर आल्यामुळे किंवा तो सॅम्पल होल पॉप्युलेशन रिप्रेझेंट करत नसल्यामुळे त्या सॅम्पलिंग एरर्स दिसू शकतात. ओके, again even randomized samples will have the some sampling error since it is not it is only an approximation of the population from which it is drawn. जरी आपण म्हटलं की रॅन्डम सॅम्पलिंग केलं, रॅन्डम सॅम्पलिंग केल्यामुळे शक्यतो रॅन्डम सॅम्पलिंग म्हणजे काय की दॅट इज इच इंडिव्हिज्युअल हॅज अ इक्वल प्रोबॅबिलिटी टू गेट इन्क्लुडेड इन टू सॅम्पल. ओके, त्यामुळे रॅन्डम सॅम्पल्स हे थोडंसं आपण एरर फ्री आहे असं म्हणलं तरी बऱ्याच वेळा रॅन्डम सॅम्पलिंग मध्ये सुद्धा सॅम्पलिंग एरर दिसू शकते बिकॉज इट इज जस्ट अप्रॉक्सिमेशन ऑफ द पॉप्युलेशन. सॅम्पलिंग एरर कॅन बी इलिमिनेटेड व्हेन सॅम्पल साईज इज इन्क्रीज. आपण आता सॅम्पलिंग एरर कमी कशा करायच्या, रेड्यूस कशा करायच्या, मिनिमाइज कशा करायच्या, तर हिअर वी कॅन इन्क्रीज द साईज ऑफ द सॅम्पल. ओके, जितका जास्त सॅम्पल साईज घेऊ तेवढा तो जास्त पॉप्युलेशन डिस्क्राईब करेल. ओके, अँड ऑल्सो बाय एन्शुरिंग दॅट द सॅम्पल adequately represents the entire population, that is we should increase the randomness. रॅन्डमनेस जेवढा जास्त वाढवाल तेवढा तो पॉप्युलेशन जास्तीत जास्त रिप्रेझेंट करेल आणि त्याच्यामुळे सॅम्पलिंग एरर्स कमी येतील. ओके, सो to minimize or to reduce the sampling errors we should increase the sample size as well as we should enhance the randomness. Okay, this we can reduce the sampling errors or can minimize the sampling errors. Okay, so understood this point, sampling error, what are the sampling errors and why they get introduced into sample. Okay, समजलाय का हा पॉइंट? सॅम्पलिंग एरर समजला का? बोला, येस और नो? समजलं का? अरे येस और नो आहात का? नाही समजलेलं का? आवाज येतोय का माझा? सुप्रिया? हा मॅम समजलं. हो येतोय. समजलंय? ओके ओके, ठीक आहे, आपण नेक्स्ट पॉइंट बघूया. Accuracy and precision of the data. Okay, what is accuracy and what is precision of the data? Let's see first what is accuracy. Suppose you have extracted some specific compound from
plant extract or from bacterial extract. Okay, and you get the extract in powder form. Okay, and now you have to take the exact weight of this powder or of this extract. Okay, so what you will do, you will take the, or you will measure the extract by using the monopan balance or digital balance. Okay, and आपल्या लॅबमध्ये जे डिजिटल बॅलन्स आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा एरर दाखवली जाते. ओके, सपोज तुम्ही आता एका बॅलन्सवर एक ती पावडर ठेवलेली आहे आणि त्याचं वेट घेतलं. सपोज त्याचं वेट आलं 3 ग्रॅम. ओके, आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही टेअर केला आणि पुन्हा जर त्याचं वेट घेतलं तर ते पुढच्या वेळी तुम्हाला मे बी दाखवेल 3.2. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट रिडिंग घेतलं तर त्याच्यामध्ये दाखवेल 2.9. नेक्स्ट रिडिंग तुमचं 2.8 असू शकतं. नेक्स्ट रिडिंग 3.3 असू शकतं. नेक्स्ट रिडिंग पुन्हा 3 असू शकतं. ओके, मीन्स यू गेट द फ्लक्च्युएशन इन रिडिंग्स. ओके, यू शुड गेट द फ्लक्च्युएशन्स इन रिडिंग. आणि हे फ्लक्च्युएशन्स कशामुळे येतात? दिस फ्लक्च्युएशन मे introduced due to systematic error. Systematic errors means the error in instrumentation. Okay, तुम्ही जे मोनोपॅन बॅलन्स वापरताय तो त्याच्यामध्ये काही एरर असतील, तो जर व्यवस्थित कॅलिब्रेट केला गेला नसेल तर त्याच्यामध्ये एरर येणार आहेत आणि त्यामुळे दरवेळी तुम्ही जेव्हा वजन घ्याल तेव्हा त्याच्यामध्ये फ्लक्च्युएशन तुम्हाला दिसू लागेल. ओके, आणि मग हे जे फ्लक्च्युएशन आहे ते अवॉइड करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? तुम्ही सपोज 10 रिडिंग्स घ्याल आणि त्या 10 रिडिंगची काय करणार आहे? मीन किंवा ऍव्हरेज घ्याल. पण प्रत्येक वेळी तुम्ही जेव्हा 10 रिडिंग घेतली त्या ऍव्हरेज घेतलं, परत पुढची 10 रिडिंग घेतली त्याचं ऍव्हरेज घेतलं, तरी त्याच्यामध्ये काही एरर ही इंट्रोड्यूस होतच राहणार आहे अंटिल दिस मेजरिंग सिस्टीम और दिस बॅलन्स गेट रिपेअर्ड. ओके, रिफाईंड. जोपर्यंत तो रिपेअर होत नाही, रिफाईंड होत नाहीये, तोपर्यंत त्याच्यामध्ये काय एरर इंट्रोड्यूस होत असणार आहे. इथं लक्षात. सो नो मॅटर हाऊ मेनी टाइम्स मेजरमेंट इज रिपीटेड, the systematic error continues to occur because this error cannot be eliminated except by refining the measuring system. जोपर्यंत until and unless when the measuring system is refined or measuring system is repaired, the error this measuring error get introduced into the your data. Okay, and so this term, that is accuracy, it indicates the magnitude of the systematic error. Okay, it indicates or it describes the magnitude of the systematic error. म्हणजे किती accuracy आहे. सपोज एक्सपेक्टेड वेट किती 3 ग्रॅम आहे. ओके, आणि म्हणजे त्याची ती ट्रू व्हॅल्यू झाली की रिअल व्हॅल्यू झाली, आणि मग बाकीचं जे ॲव्हरेज किंवा मीन येतो तो येतो सपोज 2.8 किंवा 3.2. ओके, मग त्याच्यापासून जे हे डिस्पर्शन आहे किंवा अपोजिट वर्ड आपण वापरू शकते क्लोजनेस. ओके, त्या ऍक्च्युअल व्हॅल्यू पासून किंवा ट्रू व्हॅल्यू पासून ती जी व्हॅल्यू के तुम्ही मीन कॅल्क्युलेट केला आहे तो किती जवळ आहे, किती क्लोज आहे, त्याच्यावरून आपण त्याची अॅक्युरेसी ठरवू शकतो. ओके, सो अॅक्युरेसी इज द क्लोजनेस ऑफ मेजर्ड और कम्प्युटेड व्हॅल्यू टू इट्स रिअल व्हॅल्यू. ओके, रिअल व्हॅल्यू 3 ग्रॅम आहे, कम्प्युटेड व्हॅल्यू किंवा मेजर्ड व्हॅल्यू त्याची 3.2 आहे, तर 0.2 त्याचं डिस्पर्शन दाखवतोय किंवा तो तेवढा त्याच्यापासून क्लोजनेस आहे असं म्हणू शकतो. मग जेवढं जास्त क्लोजनेस म्हणजे जेवढं डिस्टन्स कमी मेजर्ड आणि रिअल व्हॅल्यू मधलं तेवढी त्याची अॅक्युरेसी जास्त, आणि जेवढं डिस्टन्स जास्त मेजर्ड आणि रिअल व्हॅल्यू मधलं तेवढी त्याची अॅक्युरेसी कमी. ओके, सो if the systematic error is on the higher side, म्हणजे जास्त एरर आहे, then the accuracy of the method and therefore that of the data is low. ओके, जेवढं मेजर्ड आणि रिअल व्हॅल्यू मध्ये डिस्टन्स वाढत जाईल, जास्त डिस्पर्शन दाखवेल, तेवढी त्याची अॅक्युरेसी काय होत जाणार आहे? कमी होत जाणार आहे. आणि जेवढ्या मेजर्ड आणि रिअल व्हॅल्यूज ह्या क्लोज असतील तेवढी त्याची अॅक्युरेसी जास्त. ओके, सो टू गेट द accurate data or to get accurate value, you should repeat the experiments or you should repeat the readings. ओके, जसं की आपण आता मेजरिंग बद्दल बोललो, तुम्ही एक 10 वेळा मेजरमेंट्स घ्या, 10 वेळा वेट मेजर करा आणि मग त्याचा मीन काढा किंवा त्याचा ऍव्हरेज काढा की जेणेकरून यू गेट द ऍक्युरेट व्हॅल्यू. ओके, किंवा त्या रिअल व्हॅल्यूच्या जवळपास तुम्हाला त्याची व्हॅल्यू मिळेल. आलं लक्षात? सो दिस इज नोन ॲज द ॲक्युरेसी ऑफ द डेटा. नेक्स्ट टर्म
is the precision. So what is precision? Precision is a closeness of the repeated measurement of the same quantity. It is the closeness of the repeated measurements of the same quantity. Let's see the same example. That is, you have taken the weight of your sample for 10 times. Okay, 10 वेळा तुम्ही reading घेतलाय. After taking 10 readings, then you calculate the mean or you calculate the average to get the एक्झॅक्ट व्हॅल्यू. ओके, हा झाला सेट 1 की तुम्ही 10 रिडिंग्स घेतली आणि त्या 10 रिडिंगचे एक मीन व्हॅल्यू काढली किंवा ऍव्हरेज व्हॅल्यू काढली. एक मिनिट होल्ड करा. Sorry for interruption. You have taken the 10 readings, then then you calculate the mean or average for these 10 readings. So you get the one reading or one exact reading. Okay, म्हणजे तुम्ही हे ऍव्हरेज का मीन हे एक्झॅक्ट का फायनल रिडिंग म्हणून वापराल. नेक्स्ट पुन्हा आता आपल्याला प्रिसिजन बघायचंय. सो अगेन यू हॅव टू रिपीट द एक्सपेरिमेंट्स. म्हणजे पुन्हा तुम्ही तो एक्सपेरिमेंट रिपीट करणार, पुन्हा 10 रिडिंग्स घेणार आणि 10 रिडिंग्स घेतल्यानंतर पुन्हा त्याचा मीन किंवा ऍव्हरेज घ्याल. सो पहिल्यांदा जो मीन कॅल्क्युलेट केलाय पहिल्या सेटमध्ये आणि नंतर दुसऱ्या सेटमध्ये जो मीन कॅल्क्युलेट केला किंवा ऍव्हरेज कॅल्क्युलेट केला त्याच्यामध्ये किती क्लोजनेस आहे त्याच्यावरून त्या डेटाची प्रिसिजन ठरवली जाते. प्रिसिजन म्हणजेच काय? रिप्रोड्युसिबिलिटी. इथे लक्षात, इट इज द मेजर ऑफ रिप्रोड्युसिबिलिटी. म्हणजे तो एक्सपेरिमेंट आपण रिप्रोड्युसिबल आहे का. म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही एखादा एक्सपेरिमेंट किंवा तुम्ही सायंटिफिक लिटरेचर शिकताना किंवा पब्लिकेशन्सच्या बाबतीत तुम्ही ऐकलं असेल की एखाद्या जर्नलमध्ये जर आपल्याला आपला पेपर पब्लिश करायचा असेल तर ती जी मटेरियल मेथोडॉलॉजी आपण देणार आहोत इट शुड बी रिप्रोड्युसिबल. म्हणजे काय की जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या लॅबोरेटरीमध्ये तो एक्सपेरिमेंट जर रिपीट केला गेला, ओके, परफॉर्म केला गेला तर एक्सपेक्टेशन्स काय आहेत की दे विल गेट द सेम रिझल्ट्स. ओके, सेम रिझल्ट्स त्यांना मिळणं अपेक्षित आहे. अशी आपल्याला मटेरियल मेथोडॉलॉजी द्यावी लागेल. म्हणजेच तो एक्सपेरिमेंट कसा असला पाहिजे? रिप्रोड्युसिबल. इथं सुद्धा आपण तेच म्हणतोय की जो डेटा आहे इट शुड बी रिप्रोड्युसिबल. रिप्रोड्युसिबल डेटा म्हणजे काय? दॅट इज आपण तो एक्सपेरिमेंट जर पुन्हा रिपीट केला देन you should get the same results or it may be identical or within the acceptable or predictable limit. म्हणजे एका स्पेसिफिक रेंज मध्ये तरी तो यावा किंवा आयडेंटिकल तरी असावा. इथे लक्षात, एक्झॅक्ट जरी नाही मिळाला तरी तो त्या सेम रेंज मध्ये असावा किंवा आयडेंटिकल रिझल्ट त्यांना मिळणं अपेक्षित आहे. म्हणजेच काय? रिप्रोड्युसिबिलिटी अँड प्रिसिजन इट इज अ मेजर ऑफ रिप्रोड्युसिबिलिटी ऑफ द डेटा. तो डेटा पुन्हा रिप्रोड्यूस करता येतोय का, त्याची किती रिप्रोड्युसिबिलिटी आहे त्याला आपण काय म्हणतो? प्रिसिजन ऑफ द डेटा. सो प्रिसिजन इज ए क्लोजनेस ऑफ रिपीटेड मेजरमेंट्स ऑफ द सेम क्वांटिटी. जेव्हा तो रिपीटेड आपण रिडिंग्स घेऊ, मेजरमेंट्स करू, रिपीटेड एक्सपेरिमेंट करू, तेव्हा त्यातून जो डेटा मिळेल तो डेटा आधीच्या एक्सपेरिमेंटशी काय असणं गरजेचं आहे? क्लोज असणं गरजेचं आहे, मिळता जुळता असणं गरजेचं आहे. ओके, मीन्स रिप्रोड्युसिबल असणं गरजेचं आहे. अँड प्रिसिजन इट इज अ मेजर ऑफ रिप्रोड्युसिबिलिटी. अंडरस्टूड? So it should be obvious from the above that the method of the measurement may be made very precise by repetitive measurements, but it still may be very inaccurate due to the fault in measuring system. हा एक महत्वाचा पॉइंट आहे की तुम्हाला तो डेटा प्रिसाइज करायचा आहे, रिप्रोड्युसिबल करायचा आहे. सो यू रिपीट द एक्सपेरिमेंट और यू टेक द रिपिटेटिव्ह मेजरमेंट्स. पुन्हा पुन्हा मेजरमेंट्स घेतले, त्याचा मीन काढला की जेणेकरून यू गेट द प्रिसाइज व्हॅल्यू और यू गेट द प्रिसाइज डेटा. ओके, तरी सुद्धा त्याच्यामध्ये काही एरर येऊ शकते, फॉल्ट येऊ शकतो. अँड दिस फॉल्ट मे बी ड्यू टू द एरर इन मेजरिंग सिस्टीम. ओके, त्याच्यामध्ये काही जे डेटा एरर्स येऊ शकतात, ते इनॅक्युरेसी येऊ शकते. ती इनॅक्युरेसी कशामुळे येऊ शकते? इफ यू यूज द फॉल्टी मेजरिंग सिस्टीम किंवा इन्स्ट्रुमेंटच जर तुमचं फॉल्टी असेल देन यू विल गेट द इनॅक्युरेट डेटा. त्यामुळं मेजरिंग सिस्टीम किंवा इन्स्ट्रुमेंटेशन हा सुद्धा यातला एक महत्वाचा पॉइंट आहे की जेव्हा आपण म्हणतो की एक्सपेरिमेंट शुड बी रिप्रोड्युसिबल और एक्सपेरिमेंट शुड बी डेटा शुड बी रिप्रोड्युसिबल. ओके, रिप्रोड्युसिबल जेव्हा कधी असेल? जेव्हा तुम्ही फाईन सिस्टीम वापराल किंवा प्रॉपर मेजरिंग सिस्टीम वापराल तेव्हा आणि
तेव्हाच तुमचे डेटा हा रिप्रोड्युसिबल असेल. ओके, सो इथपर्यंत समजलं. प्रिसिजन, अॅक्युरेसी अँड प्रिसिजन ऑफ द डेटा हा पॉईंट समजलाय का सगळ्यांना? येस. फास्ट रिप्लाय, रिप्लाय फास्ट द्यायचा आहे. तुम्ही एकतर लक्षात येत नाही की तुम्ही खरंच लेक्चर करता आहात किंवा नाही. आणि खरं तर तुमच्यासाठीच आहे हे, की तुम्ही जर समजलं असेल तर येस और नो. ऍटलिस्ट आता तुम्ही पीजी ला आहात, बीएससी झालेला आहात, ग्रॅज्युएट झालेला आहात, पीजीला आलेला आहात, आणि ही 2 वर्ष तुमच्यासाठी खूप महत्वाची आहेत. त्यामध्ये ड्रॅस्टिक चेंज तुमच्यामध्ये होणार आहे. 2 वर्षानंतर तुम्ही तुमच्या पायावर उभा असणार आहे. तुमच्या घराची किंवा काही जी रिस्पॉन्सिबिलिटीज तुम्ही घेण्यासाठी कपेबल होणार आहात. आणि यामुळे या 2 वर्षामध्ये तुमच्यामध्ये खूप ड्रॅस्टिक चेंज, तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये खूप ड्रॅस्टिक चेंज होणं गरजेचं आहे. आणि त्याची सुरुवात आहे की रिप्लाय देता येणं गरजेचं आहे. तुम्ही इंटरव्ह्यूला गेला, पुढचा माणूस प्रश्न विचारतोय आणि तुम्ही जर रिप्लाय दिला नाही इमिजिएट किंवा फास्ट, आपल्याला थोडंसं बोलता येणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी खरं तर कॉलेज खूप प्रयत्न करते. तुमच्यासाठी वेगवेगळे क्विज कॉम्पिटिशन असेल की जेणे किंवा आत्ताचं हॅकॅथॉन झालेलं आहे, किंवा अजून बाकीच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत, वेगवेगळे एक्झिबिशन्स आहेत. मागे तुमच्यासाठी पोस्टर एक्झिबिशन झालं. या सगळ्याचा मेन उद्देश आहे की तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप करणं आणि तुमच्यामध्ये तेवढ्या कपॅबिलिटीज इन्कल्केट करणं किंवा इंट्रोड्यूस करणं. ओके, आणि तुम्ही मात्र जर काय म्हणू आपण, फार न्यूट्रल राहिला, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होत नाही गेला, तर काहीही उपयोग नाही. तुम्ही एवढी फी भरून जर एमएससी ला ऍडमिशन घेत आहात, तर नक्कीच तुमच्यामध्ये काही स्किल येणं गरजेचं आहे. तुमच्यामध्ये डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. आणि हे फक्त एका हाताने होणार नाही. कॉलेज कितीही प्रयत्न करू देत, तुम्ही जर न्यूट्रल राहिला, त्याच्यामध्ये पार्टिसिपेटच झाला नाही, ऍक्टिव्हच राहिला नाही, तर त्याच्या काहीही फरक पडणार नाही. त्याचं लक्षात. नर्मदेचे गोटे माहिती आहेत ना तुम्हाला? थोडस बोलत जावा, सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट होत जावा. म्हणजे पहिला 1 महिना तुम्ही आठवा की तुम्ही किती ऍक्टिव्ह होतात, फास्ट बोलत होतात, उत्तर देत होतात. आता मात्र काय झालंय? काय रीना, येस मॅम. काय झालंय? काय झाला सगळ्यांचा प्रॉब्लेम? नुसतं ऐकायचं ठरवलंय का? फास्ट बोलायचं. तुम्ही आहात लेक्चरला हे आम्हाला कसं कळणार? हॅकॅथॉन मध्ये किती जणांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे? रेज युअर हँड. हॅकॅथॉन मध्ये रजिस्ट्रेशन किती जणांनी केलेलं आहे? हँड रेज करा. येस, सुप्रिया, तेजस्विनी पाटील मला माहितीये, प्रज्ञा मिटके मला माहितीये. ओके, ह्या तिघींनीच हात वरती केलेला आहे. अजून कोणी? समृद्धी नाहीये का? अजून कोणी केलं होतं? शिवानीनं मला वाटते केलेलं आहे. खरं तर अपेक्षित होतं की सगळ्यांनी घ्यावं. टीचरच्या मागे लागून तुम्ही आयडियाज घ्याव्यात, तुमच्या आयडियाज तिथे शेअर कराव्यात. खरं तर खूप चांगली अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आहे, किंवा अजूनही होती किंवा आहे अजूनही. कारण का तुम्हाला एक्सटर्नल मेंटॉर सुद्धा, आपल्या कॉलेजच्या बाहेरचा सुद्धा मेंटॉर किंवा गाईड त्याच्यामध्ये देण्यात येणार आहे, की जेणेकरून तुम्हाला तुमची आयडिया किंवा तुमची जे काम आहे ते करता येईल. आणि आता तुम्ही म्हणताय बरोबर आहे की लॅबोरेटरी वर्क करायला तुम्हाला वेळ नाहीये किंवा जमत नाहीये, पण ऍटलिस्ट तुमची सॉफ्ट कॉपी तर तयार राहील. तुमची आयडिया, त्याची मटेरियल मेथड्स, त्याच्या पुढचे आउटकम्स, हे सगळं ड्राफ्ट तयार होणं गरजेचं आहे, की जेणेकरून जेव्हा कधी कॉलेज सुरू होईल, लवकरच उत्सुकी लवकर चालू होईल कॉलेज, तुम्ही आता जसं तुम्हाला अवेलेबल होईल तसं तुम्ही वॅक्सिनेशन करून घेणं गरजेचं आहे, की जेणेकरून पुढे कॉलेजला आल्यानंतर तुम्हाला काही तुमच्या जे फॅमिली आहे त्याला त्याच्या म्हणजे सिक्युरिटी किंवा सेफ्टीच्या दृष्टीनं वॅक्सिनेशन करून घेणं तुम्ही गरजेचं आहे. जसं अवेलेबल होईल, जिथं मिळेल तिथे जाऊन ते घेणं गरजेचं आहे. आणि जेव्हा कॉलेज सुरू होईल तेव्हा तुम्ही लॅबोरेटरीमध्ये येऊन तुमचं एकदा का सॉफ्ट कॉपी तयार आहे, ड्राफ्ट तयार आहे, त्याच्यानंतर पटकन एक्सपेरिमेंट्स करत गेलात तर मे बी यू गेट द रिझल्ट. इथे लक्षात. म्हणजे तुमचा प्लस तो एमएससी 2 चा तुमचा प्रोजेक्ट सुद्धा होऊ शकतो चांगला. नुसतं प्रोजेक्ट शी रिलेटेड किंवा
पुढे काही आउटकम्स त्यातून मिळणं गरजेचं आहे, तुमचे पेपर पब्लिश होणं गरजेचं आहे आणि त्याच्यातूनच त्याच्यासाठीच हे ऍक्च्युली आपल्या कॉलेजमध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपण घेत असतो. आत्ताची हॅकेथॉनची खूप चांगली ऍक्टिव्हिटी होती. प्रज्ञा किंवा सुप्रिया, तेजस्विनी यांनी काही जर सेशन्स घेतले असतील आता इग्निशन स्टेजचे सुरुवातीचे, तर किंवा डिस्कशन पॅनल्स ऐकले असतील, तर खूप सारं शिकण्यासारखं तुम्हाला त्यातून मिळालेलं आहे. आणि हे कधीच जे तुम्ही शिकता ते कधीच वाया जात नाही, ते कुठं ना कुठेतरी तुम्हाला नक्कीच त्याचा उपयोग होत असतो. खरं तर तुम्ही सगळ्यांनी याचा फायदा किंवा ऍक्च्युली बेनिफिट घेणं गरजेचं आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. आता ऍक्च्युली इग्निशन स्टेज संपलेली आहे आणि तुमचे जे इम्प्रुव्हमेंट्स किंवा डेव्हलपमेंट स्टेज आपली सुरू झालेली आहे हॅकेथॉनची, की ज्याच्यामध्ये तुमच्या आयडियांवर काम केलं जाईल. तुमच्या आयडियाज, आता परवा आपलं एक प्रेझेंटेशन झालं, काहींनी केलं काहींनी नाही केलेलं, तर त्यांच्यासाठी आता सेकंड राऊंड होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या 4 पीपीटीज करायला सांगितल्या होत्या, जे आज नाहीये त्यांनाही हा निरोप द्या की 4 पीपीटीज करायच्या. 4 पीपीटीज म्हणजे कुठल्या असतील? एम, ऑब्जेक्टिव्ह, इंट्रोडक्शन, मटेरियल मेथड्स आणि एक्सपेक्टेड आउटकम. सध्या तरी या 4 पीपीटीज वर काम करा. इंट्रोडक्शन मध्ये काय येईल, तर तुमचा प्रॉब्लेम काय आहे आणि त्या प्रॉब्लेमवर तुमचं सोल्युशन काय आहे. ओके, त्याच्यामध्ये तुम्ही काय नॉवेल्टी आणू शकता. ओके, हा एक पॉइंट तुम्ही कन्सिडर करू शकता. आणि आउटकम्स मध्ये मग तुम्हाला कसे रिझल्ट एक्सपेक्टेड आहे, तुम्ही कसं काम करणार आहात, त्याच्या थोडेसे ते रिझल्ट तुम्ही त्याच्यामध्ये लिहायचे आहेत. इथे लक्षात थोडंसं काम करा. आता खूप वेळ मिळतोय तुम्हाला. एकदा कॉलेज सुरू झालं तर तुम्हाला अनुभव आहे की येणे जाण्यात वेळ जातो बऱ्याच वेळा. त्याचबरोबर कॉलेजमध्ये तुम्ही बिझी राहता आणि मग ह्या बाकीच्या गोष्टींवर काम करायला वेळ मिळत नाही. एमएससी लेवलवर पेपर पब्लिश होणं यासारखी गोष्ट म्हणजे चांगली गोष्ट नाही, आणि तुम्ही तीच संधी हातची घालवताय. आता तुम्ही खूप छान काम करू शकता. लिटरेचर सर्वे आहे, तुमचं प्रोजेक्ट डिझाईन करू शकता, रिव्ह्यू लिहू शकता. त्याचबरोबर आपल्या डिपार्टमेंटचा एक गाईड, म्हणजे तुमचे प्रोजेक्टची गाईड म्हणत नाहीये मी, प्रोजेक्टची गाईड सोडून तुम्हाला डिपार्टमेंटचा एक गाईड प्लस बाहेरच्या कॉलेजेसमधले, चांगल्या कॉलेजेसमधले एखादा अकॅडमिक किंवा इंडस्ट्रियल गाईड सुद्धा तुम्हाला दिला जाणार आहे. तर तुमची आयडिया सुपेरियर करण्याच्या दृष्टीने किंवा फाईन करण्याच्या दृष्टीने, त्यानंतर लॅबोरेटरी वर्क करण्यासाठी. थोडंसं हे सिरियसली घ्या, ही खूप चांगली संधी आहे तुमच्याकडे. बीएससीची मुलांचं ह्याच्यामध्ये काम होतं. बीएससीची मुलं खूप चांगलं करतात. तुम्ही बघितलं परवा टीवायच्या कंपनीनं खूप छान प्रोजेक्ट मांडला, काम ही चांगलं आहे तिचं. म्हणजे बीएससीची मुलं करत असतील, त्यांचा जर पेपर होणार असेल, त्यांचं जर प्रॉडक्ट तयार होणार असेल, तर तुम्ही का मागे राहता? तुम्ही तेवढं सिरियसली करणं गरजेचं आहे. आता खूप कॉम्पिटिशन वाढलेली आहे आणि त्याच्यामध्ये जर टिकून राहायचं असेल, सध्याची बाहेरची परिस्थिती बघितली तर जॉब ऑपॉर्च्युनिटीज खूप कमी झालेल्या आहेत तशा. पण त्याचबरोबर दुसऱ्या गोष्टीनं जर आपण विचार केला तर काही ठिकाणी खूप ऑपॉर्च्युनिटीज मायक्रोबायोलॉजिस्टला वाढलेल्या आहात, मेडिसिनमध्ये, ड्रगमध्ये, पॅथॉलॉजीमध्ये. तर त्याचं ऍक्च्युली तुम्ही वापर करून घेणं गरजेचं आहे तुमचं करिअर बिल्डअप करण्यासाठी. थोडंसं त्या दृष्टीने विचार करा, नुसतं ऐकायचं नाही. आपल्याला 2 वर्षानंतर काय हा प्रश्न पडता कामा नये. या 2 वर्षात तुम्ही स्वतःला इतकं डेव्हलप करणं गरजेचं आहे की मे बी MSc 2 होता होता तुम्ही सेट क्वालिफाय व्हाल, नेट क्वालिफाय व्हाल, तुम्हाला JRF मिळेल की जेणेकरून तुम्ही एखाद्या नॅशनल रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये जॉब करू शकता. बरोबर, रिसर्चचं लेक्चर तुम्ही ऐकलं असेल, किती अपॉर्च्युनिटीज आहेत तुम्हाला रिसर्चमध्ये सुद्धा. आणि त्याचीच आता थोडीशी तुमचं ट्रेनिंग चालू आहे असं म्हणू शकता. तुम्ही आता अभ्यास चालू ठेवा सेट, CSR, रिसर्च फेलोशिपचा. तुम्ही MSc पास आउट होताना जर तुमच्या हातात फेलोशिप असेल तर पुढे काय हा प्रश्न पडणार नाही तुम्हाला. किंवा वेगवेगळे कॅम्पस आपल्या कॉलेजवर होत असतात, त्याच्यामध्ये तुम्ही जर चांगला इंटरव्ह्यू दिला, चांगली परफॉर्मन्स दाखवला तर तिथे तुमचं सिलेक्शन होईल. पण शेवटी हातपाय मारणं तुम्ही गरजेचं आहे. तुम्ही न्यूट्रल राहू नका. कॉलेज तुमच्यासाठी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज, वेगवेगळ्या प्लेसमेंट ड्राईव्ह चे प्रोग्राम्स करत असतं. तुम्ही त्याच्यामध्ये ऍक्टिव्हली पार्टिसिपेट होणं गरजेचं आहे. आता तुम्हाला समजलं का? हा प्रश्न विचारला तरी तुम्ही पटकन रिप्लाय देत नाही, इथे बरोबर नाही. अजून खूप आहे तुमच्याकडे. एक सेमिस्टर आताशी झालेली आहे, खूप स्कोप आहे तुम्हाला अजून डेव्हलप व्हायला. आणि आता ज्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हा की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. ओके, सो इथपर्यंत समजलंय का? प्रिसिजन अँड अॅक्युरेसी. आय थिंक खूप सोपा पॉइंट आहे हा. नाऊ लेट्स मूव्ह ऑन टू द नेक्स्ट पॉइंट, दॅट इज व्हेरिएबल्स. ओके, सो व्हेरिएबल आपण मागे बघितलं होतं. आता थोडंसं त्याचं टाइप्स किंवा डिटेल्स मध्ये बघूया.
Variable, it can be defined as the property with respect to which individual in the population as well as in sample from that population differ in some ascertainable way. म्हणजेच काय की थोडक्यात आपण म्हणू शकतो की व्हेरिएबल्स दीज आर द व्हॅल्यूज. ओके, दीज आर द एक्झॅक्ट व्हॅल्यूज ऑफ द ॲट्रिब्यूट्स. ॲट्रिब्यूट्स म्हणजे काय, कॅरेक्टरिस्टिक्स. सपोज आपण हिमोग्लोबिन हे कॅरेक्टरिस्टिक्स कन्सिडर केलं तर हिमोग्लोबिनची ऍक्च्युअल व्हॅल्यू आहे का, एक 10 इंडिव्हिज्युअल्स आहेत, आपण त्या 10 इंडिव्हिज्युअल्सचे हिमोग्लोबिन जर मेजर केलं असेल तर प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू हा काय असणार आहे, व्हेरिएबल असणार आहे. एकाचं 11.5 असेल, एकाचं 12.3 असेल, 13 असेल. सो ह्या व्हॅल्यूज ज्या आहेत 11.5 इट इज अ व्हेरिएबल. ओके, सिंगल असेल तर त्याला व्हेरिएट म्हटलं जातं, वेगळ्या भरपूर असतील तर व्हेरिएबल्स. ओके, व्हेरिएट म्हणजे काय, इट इज अ सिंगल ऑब्झर्वेशन and variables means these are the multiple observations. Okay, so variable is defined as the property with respect to which individuals, म्हणजे काय, properties किंवा values we can say, with respect to which individuals in a population, populations किंवा sample मधल्या ज्या individuals आहेत त्यांच्या ज्या properties किंवा त्यांच्या ज्या values आहेत त्या म्हणजे variables. आणि obviously these variables they differ in some uncertainable way. म्हणजे प्रत्येकाच्या व्हॅल्यूज वेगळ्या असू शकतात, प्रत्येकाचं हिमोग्लोबिन वेगळं असू शकतं. ओके, सो व्हेरिएबल्स दे आर रेफर्ड इन मायक्रोबायोलॉजी as a random. Randoms का consider केला जाता है because the change in the value of the variable is purely a matter of chance, thus it cannot be predictable. Okay, आपण व्हेरिएबल्स प्रेडिक्ट करू शकत नाही. म्हणजे 10 इंडिव्हिज्युअल्स आहेत त्यातले 5 इंडिव्हिज्युअलचं हिमोग्लोबिन असं एका स्पेसिफिक आपण रेंजमध्ये आहे. सपोज 11 आहे, कोणाचं 12 आहे, कोणाचं 13 आहे, कोणाचं 10 आहे, तर नेक्स्ट 5 आपण त्याच्यावरनं प्रेडिक्ट करू शकतो का, नाही. ओके, बायोलॉजिकल मध्ये आपण ते रिडिंग्स प्रेडिक्ट करू शकत नाही. किती रिडिंग येईल ते आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. एखाद्या व्यक्तीचं हिमोग्लोबिन किती आहे ते आपण कसं प्रेडिक्ट करणार, नाही. इट्स अ बायोलॉजिकल व्हॅल्यू. ओके, सो व्हेरिएबल्स दीज आर द व्हॅल्यूज और द प्रॉपर्टीज ऑफ द attributes. Okay, now let's see the types of the variables. First is the qualitative variables. Qualitative variables means it cannot be expressed in numbers. It just describes the uh, describe the individual or describe the data. Okay, so it is an attribute. Suppose आपण त्याला characteristics म्हणू शकतो. It is descriptive in nature. नंबर नसतो, तो डिस्क्राईब करतो. जसं की स्किन कलर असेल, ॲनिमल बिहेवियर असेल, किंवा कलर ऑफ द पेटल्स असेल, कलर ऑफ द सीड्स असेल. सो दीज आर द क्वालिटेटिव्ह व्हेरिएबल्स. ओके, क्वालिटेटिव्ह व्हेरिएबल्स इट कॅनॉट बी एक्सप्रेस्ड इन नंबर. इट इज डिस्क्रिप्टिव्ह इन नेचर, दॅट इज कलर, बिहेवियर. ओके, next is the quantitative variables. That's exactly opposite, that is they are expressed in numbers, means length, weight, number of seeds, etc. So these are the quantitative variables. Again, there are two types of the quantitative variables. First is the discrete or discontinuous variable. Discrete or discontinuous variable means what, that is these are the fixed value. These variables have the fixed value or they are whole numbers. Whole numbers असणार आहेत किंवा फिक्स्ड व्हॅल्यूज असणार आहेत. फॉर एक्झाम्पल द नंबर ऑफ मँगोज ऑन ट्री. ओके, एका झाडाचे आपण मँगोज जर मोजले, काउंट केले, तर तो आपल्याला फिक्स्ड नंबर मिळणार आहे. 200, 300. का असं म्हणणार आहे का आपण की 1.5 मँगोज आहेत, नाही. म्हणजे डेसिमल नंबर तिथं नसणार आहे, तिथं होल नंबर असणार आहे, 1 किंवा 2. ओके, अर्धा असणार नाही. किंवा नंबर ऑफ बुक्स इन लायब्ररीज, अर्ध बुक असेल का, नाही. इट इज एक्झॅक्ट व्हॅल्यू, फिक्स्ड व्हॅल्यूज असणार आहेत किंवा होल नंबर असणार आहेत. अँड सो दे आर नोन ॲज अ डिस्क्रीट. ओके, डिस्क्रीट व्हेरिएबल्स किंवा डिस्कंटिन्युअस व्हेरिएबल. ओके, डिस्कंटिन्युअस किंवा डिस्क्रीट हे थोडंसं लक्षात घ्या, पुढे आपल्याला ह्याचा खूप उपयोग होणार आहे. डिस्क्रीट डेटा म्हणजे काय किंवा डिस्कंटिन्युअस डेटा म्हणजे काय, तर दीज आर द फिक्स्ड और प्रॉपर नंबर, होल नंबर असतो. आपण तो डेसिमल मध्ये एक्सप्रेस करत नाही. आणि त्याच्यामध्ये मग कशा काय असू शकतात, तर नंबर ऑफ बुक्स, नंबर ऑफ ट्रीज, नंबर ऑफ मँगोज, नंबर ऑफ फ्रुट्स, नंबर ऑफ फ्लॉवर्स, की ज्याच्यामध्ये हाफ किंवा पॉइंट मध्ये आन्सर कधीही येणार नाही. सो दिस व्हेरिएबल्स आर नोन ॲज डिस्क्रीट व्हेरिएबल्स ऑर डिसकंटिन्युअस व्हेरिएबल. And second type is the continuous variable. म्हणजे त्याच्या opposite means these values are expressed in decimal number. Okay, means they are present between two fixed points. Suppose height of the individuals. Height किती असू शकते, 0.53, 0.2,
4.9 फीट. ओके, म्हणजे डेसिमल व्हॅल्यूज येऊ शकतात हाईटच्या. सेम फॉर हिमोग्लोबिन. वेट मध्ये सुद्धा येऊ शकतं 60.2, 60.5. ओके, 50.5. म्हणजेच काय, डेसिमल नंबर्स ज्यांचे जे मिळतात त्यांना, त्या व्हेरिएबल्सला, त्या डेटाला आपण काय म्हणतो, continuous variables. Okay, so continuous variable, they are expressed in decimal numbers. They are between two fixed points. And ह्याच्या opposite discrete discontinuous variables, that is they are fixed, they are expressed as a whole number. Okay, so quantitative variables expressed in number, again there are two types: discrete or discontinuous variables, and second is the continuous variable. Okay, discrete means whole number, continuous means decimal number. एवढं लक्षात ठेवा. Then next मॅम type of the variable is, yes, स्लाइड चेंज केली नाही का? केली आहे मी, एक मिनिट. आता रँक्ड व्हेरिएबल्सची दिसते का? ही मागे क्वांटिटेटिव्हची होती बघा, नाही. मे बी स्लाइड. आता स्लाइड दिसते तुम्हाला क्वांटिटेटिव्ह व्हेरिएबल्स? हो हो. दिसते. ओके, ती आता आपण एक्सप्लेन केली. त्याचे दोन टाइप्स बघितले: डिस्क्रीट किंवा डिस्कंटिन्युअस आणि कंटिन्युअस. ओके, समजलं? आता दुसरी स्लाइड मी शेअर करते. It is ranked variables. Okay, so ranked variables means what? Those which cannot be measured but can be ordered or ranked by their magnitude. Okay, म्हणजे आपण क्वालिटेटिव्ह व्हेरिएबल्सच्या बाबतीत बघितलं की, किंवा सुरुवातीला आपण एक बघितलं होतं की नॉमिनल डेटा बघितलं होतं आणि ऑर्डर डेटा बघितलं होतं. सो नॉमिनल डेटा आपण मग त्यावेळी डिस्कस केला होता की तो ऑर्डर करू शकत नाही, रँक करू शकत नाही. तसंच रँक्ड व्हेरिएबल्स मध्ये सुद्धा आपण त्याच्या अपोजिट रँक व्हेरिएबल्स की ज्याच्यामध्ये आपण मेजर करू शकत नाही. जसं क्वालिटेटिव्ह डेटा जो आपण डिस्कस केला, क्वालिटेटिव्ह व्हेरिएबल्स डिस्कस केले, म्हणजेच काय, कलर ऑफ फ्लॉवर किंवा कलर ऑफ स्किन. आता कलर ऑफ स्किन किंवा कलर ऑफ फ्लॉवर असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला ऑर्डर देता येत नाही किंवा रँक करता येत नाही. म्हणजे सपोज एका फ्लॉवरचा कलर पिंक असेल, दुसऱ्याचा रेड असेल, तिसऱ्याचा पर्पल असेल. सो ह्याच्यामध्ये रँकिंग कसं देणार? नो, वी कॅनॉट रँक दिस कलर्स. ओके, और वी कॅनॉट ऑर्डर दिस कलर्स. किंवा आईस कलर असेल, ग्रे, ब्ल्यू किंवा ब्लॅक, ह्याच्यामध्ये सुद्धा आपण रँकिंग किंवा ऑर्डर करू शकत नाही. म्हणजे पहिला कुठला, दुसरा कुठला असं आपण म्हणू शकत नाही क्वालिटेटिव्हच्या बाबतीत. पण रँक्ड व्हेरिएबल्स दो दे कॅनॉट बी मेजर्ड, आपण जरी मोजू शकत नाही. तर रँकिंग किंवा ऑर्डर कसं आपण म्हणतो की जर ते मेजरेबल असतील तर आपण त्याला ऑर्डर करू शकतो किंवा रँक करू शकतो. पण काही व्हेरिएबल्स असे असतात की जरी ते मेजर करता आले नाही, त्यांची क्वांटिटी मेजर करता आली नाही, तरी सुद्धा ते ऑर्डर किंवा रँकिंग त्यांचं करू शकतो. फॉर एक्झाम्पल, ऍक्टिव्हिटी ऑफ द ग्लँड. सपोज पिट्युटरी ग्लँड आहे किंवा थायरॉइड ग्लँड आहे. थायरॉइड ग्लँड आपण त्याची ऍक्टिव्हिटी डिस्क्राईब करू शकतो. दॅट इज इनऍक्टिव्ह, नॉर्मल, हायपो ऍक्टिव्ह, हायपर ऍक्टिव्ह. आलं लक्षात? म्हणजे वी कॅन रँक और वी कॅन ऑर्डर द ऍक्टिव्हिटी ऑफ दिस thyroid gland. Okay, and so such variables are known as the ranked variables. समजतंय का? ranked variables म्हणजे काय? that is जरी त्या व्हेरिएबल्स आपण मेजर करू शकत नसू, म्हणजे तरी सुद्धा आपण त्याचं ऑर्डर किंवा रँकिंग करू शकतो. जसं की ऍक्टिव्हिटी ऑफ ग्लँड, इनऍक्टिव्ह, ऍक्टिव्ह किंवा नॉर्मल किंवा हायपो ऍक्टिव्ह किंवा हायपर ऍक्टिव्ह. ओके, सो वी कॅन रँक दिस variables. Next type is the derived variables. Derived variables, these are actually calculated based on two or more independently measured variables. Means they show the relationship between the variables. Derived variables म्हणजे काय की here they are calculated based on two or more independently measured variables. म्हणजे जनरली ते व्हेरिएबल्स हे दोन वेगवेगळ्या पण इंडिपेंडंट व्हेरिएबल्सवर डिपेंड असतात. इथे लक्षात. आणि ते व्हेरिएबल्स दे शो द रिलेशन बिटवीन दिस टू व्हेरिएबल्स. म्हणजे दोन वेगवेगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स किंवा दोन व्हेरिएबल्स पासून ते डिराईव्ह केलेले असतात. अँड दे शो द रिलेशन बिटवीन दिस व्हेरिएबल्स. ओके, मग त्याच्यामध्ये कोणते टाइप्स आहेत बघा. रेट आहे, रेशोज आहे, पर्सेंटेज, इंडायसेस म्हणजे इंडेक्स वगैरे. So let's see first rate. Rate means it is the amount or number of one thing corresponding or having some relation to a certain amount or number of another thing. म्हणजे काय, एका नंबरचा दुसऱ्या नंबरशी काहीतरी रिलेशन असणारा व्हेरिएबल. म्हणजेच काय तर स्पीड. इट इज
expressed as a kilometer per hour. म्हणजेच काय, तर स्पीड इंडिकेट्स द रिलेशन बिटवीन डिस्टन्स अँड टाइम. म्हणजेच काय, तर डिस्टन्स आणि टाइम ह्यांच्यामध्ये रिलेशन स्पीड दाखवतात. सो स्पीड हा व्हेरिएबल काय करतो, इट इंडिकेट्स द रिलेशन बिटवीन डिस्टन्स अँड टाइम. म्हणजेच काय, एक नंबरचा दुसऱ्या नंबरशी असलेलं रिलेशन एक्सप्रेस करायचं काम कोण करतं, स्पीड. किलोमीटरचं म्हणजे डिस्टन्सचं टाइमशी असलेलं रिलेशन. ओके. नेक्स्ट इज द रेशो. रेशो मीन्स इट इज द रिलेशन बिटवीन टू सिमिलर व्हेरिएबल्स. आपण व्हेरिएबल्स रेशो हा दोन सिमिलर व्हेरिएबल्स वर मध्ये काढून घेतो. इट इज क्वांटिटेटिव्ह रिलेशनशिप बिटवीन two similar magnitudes determined by the number of times one contains the other integrally and फ्रॅक्शनली. म्हणजेच काय, फ्रॅक्शनल नंबर्स आपण इथे काढू शकतो किंवा रेशो डिटरमाइन करू शकतो. जनरली रेशो तुम्हाला माहिती आहे की इक्वल किंवा सिमिलर व्हेरिएबल्स मध्ये आपण काढले जातात. जसं की सेक्स रेशो मीन्स फिमेल टू मेल. ओके. किंवा बाकीचे जे बरेचसे रेशोज तुम्ही कॅल्क्युलेट करत असता. सो रेशो हा सुद्धा एक डिराइव्ड व्हेरिएबल झाला. त्याच्यानंतर पर्सेंटेज. पर्सेंटेज इट इज अगेन टाइप ऑफ द डिराइव्ड व्हेरिएबल. का पर्सेंटेज आपण हे कुणाबरोबर कुणाशी रिलेटेड काढतो, तर 100शी. दॅट इज इट इज द रेशो एक्सप्रेस्ड पर 100. ओके. पर्सेंटेज म्हणजे आपण 100 बरोबर कम्पेअर केलेलं असतं. सो 100 बरोबरचा रेशो काढलेला असतो थोडक्यात. ओके. सो पर्सेंटेज इज द रेशो ऑफ एक्सप्रेस्ड पर 100. ओके. देन इंडेक्स. Index it is the ratio between one variable and a larger or standard variable. Index it indicates the relationship between the one variable and with the larger or standard variable. For example, intelligent quotient. Intelligent quotient आपण कसा काढतो माहिती सगळ्यांना, IQ. IO झालं ऍक्च्युली ते चुकून, पण IQ आहे. IQ म्हणजे काय, इंटेलिजंट कोशंट. ओके. इंटेलिजंट कोशंट किंवा IQ कसा कन्सिडर केला जातो, त्याची मेंटल एज डिवायडेड बाय क्रोनॉलॉजिकल एज. म्हणजे ऍक्च्युली एज किती आहे, टाइम एज. म्हणजे सपोज एखाद्याचं वय 20 वर्ष आहे, पण त्याची जर मेंटल एज हे 25 वर्ष किंवा 30 वर्षाच्या आसपास असेल, किंवा एखादा छोटा मुलगा आहे की जरी तो 10 वर्षाचा आहे, पण त्याचं मेंटल एज हे 20 वर्षाच्या मुला एवढं आहे. ओके. म्हणजे त्याचा IQ जास्त आहे. समजतंय. म्हणजे लार्जर, त्याच्याबरोबर लार्जर किंवा जी स्पेसिफिक स्टँडर्ड व्हेरिएबल्स आहेत त्याच्याबरोबर त्याचा कन्सिडर केला जातो. किंवा फिनॉल कोइफिशियंट तुम्ही ऐकलं असतं, आठवतंय का, डिसइन्फेक्टंट जेव्हा आपण त्याची इफिशियन्सी कन्सिडर करतो, फिनॉल कोइफिशियंट. तर फिनॉल कोइफिशियंट मध्ये काय केलं जातं, तर कुठलाही डिसइन्फेक्टंट हा त्या फिनॉल बरोबर कम्पेअर केला जातो. फिनॉल इट इज कन्सिडर ॲज अ स्टँडर्ड व्हेरिएबल. ओके. आणि मग त्याचा जो रेशो येईल त्याला आपण काय म्हणतो, फिनॉल कोइफिशियंट किंवा फिनॉल कोइफिशियंट इंडेक्स. आलं लक्षात. सो इंडेक्स इट इज द रेशो बिटवीन वन व्हेरिएबल आणि दुसरा व्हेरिएबल कसा असतो, एकतर लार्जर असतो किंवा स्टँडर्ड म्हणून कन्सिडर केला जातो. ओके. सो दीज आर द टाइप्स ऑफ द डिराइव्ड व्हेरिएबल, रेट, रेशो, पर्सेंटेज अँड इंडेक्स. ओके. सो इथे आपला व्हेरिएबल्स हा पॉइंट संपलेला आहे. समजतंय का व्हेरिएबल्स? येस मॅम. ओके. सो आपला जे सुरुवातीचा पॉइंट आहे त्यातले म्हणजे जो तुम्ही जर सिलेबस बघितला असेल तर त्याचा जो ए पॉइंट आहे तो इथे आपला संपलेला आहे. की सुरुवातीचे जे वेगवेगळ्या टर्म्स किंवा म्हणजे डेटा असेल, सॅम्पलिंग असेल, सॅम्पलिंग एरर्स असतील, किंवा ॲक्युरेसी म्हणजे काय, प्रिसिजन म्हणजे काय, व्हेरिएबल्स म्हणजे काय, हे जे वेगवेगळ्या कन्सेप्ट आपण सुरुवातीच्या पार्टमध्ये शिकलो. आता ऍक्च्युली सेकंड बी पॉइंट जो आपण सुरू करतोय, ऍक्च्युली डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्स आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत, की ज्याच्यामध्ये ॲव्हरेज असेल, मेडियन असेल, मोड असेल, स्टँडर्ड डिव्हिएशन्स असतील. ओके. सो हे वेगवेगळे पॉइंट्स आपण डिस्कस करणार आहोत. नेक्स्ट लेक्चरला आपण ॲव्हरेज हा पॉइंट बघू. त्याच्यामध्ये ॲव्हरेज त्याचे टाइप्स आहेत, दॅट इज अरिथमॅटिक, जॉमेट्रिक, हार्मोनियल, मीन किंवा ॲव्हरेजेस, हे टाइप्स आपण बघणार आहोत. सो नेक्स्ट लेक्चर पासून तुमच्याकडे तुमची नोटबुक असणं गरजेचं आहे. बायोस्टॅटचे आपण बरेचसे एक्झाम्पल्स इथं सॉल्व्ह करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला घरी सुद्धा होमवर्कसाठी दिली जातील. तुम्ही बायोस्टॅटिस्टिक्स प्रॅक्टिसनी करू शकता, नुसतं ऐकून तुमचं बायोस्टॅटिस्टिक्स होणार नाही. आलं लक्षात. आणि जर डिस्क्रिप्टिव्ह बायोस्टॅटिस्टिक्स व्यवस्थित येत असेल तरच तुम्ही इन्फरेन्शियल स्टॅटिस्टिक्स व्यवस्थित शिकू शकता किंवा तुम्हाला ते व्यवस्थित जमेल. ओके. पाया म्हणजे थोडक्यात बेस हा डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्स आहे, की त्याच्यावर बेस तुम्ही इन्फरेन्शियल स्टॅटिस्टिक्स शिकणार आहात.
ओके. ह्या जर कन्सेप्ट आणि सोपं आहे, तुम्ही TY मध्येही शिकलेला आहात. समजते इथपर्यंत? सो आपण इथे थांबूयात. पण येस सुप्रिया? नाही समजतंय म्हणून सांगितलं. ओके. तसा सोपा पार्ट आहे हा. आपण पुढच्या वेळीपासून स्टॅटिस्टिक्स म्हणजेच मीन मोड, स्टँडर्ड डेव्हिएशन्सचे वेगवेगळे टाईप्स आहेत ते बघूयात. नेक्स्ट लेक्चर माने मॅडम घेणार आहेत तुमचं. सो डिस्कनेक्ट किंवा थोडंसं मीटिंग लेफ्ट करू नका. अदरवाईज पुढे मग ती कंटिन्यू करणं थोडंसं अवघड जाईल. ओके. आणि ज्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे हॅकॅथॉन मध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अजून मॅडमकडे लिस्ट आहे, बऱ्याच जणांनी अजून नंतर केलेलं आहे. त्या तिघी चौघी मला माहिती आहेत म्हणून ठीक आहे. त्यांनी आपापल्या PPTs तयार करा आणि मृदुल मॅडम, प्रतिभा मॅडम किंवा मी, कुणालाही तुम्ही किंवा प्रज्ञा मॅडम असतील, कुणाकडूनही तुम्ही ते चेक करून घ्या. त्याच्यामध्ये अजून काही वेगळ्या आयडिया सुचत असतील तर त्या मांडा. आपल्याला ह्या मे एंड पर्यंत तुमची PPT तयार असणं गरजेचं आहे. ठीक आहे. समजली सगळ्यांना नोटीस? समजली का सगळ्यांना ही नोटीस? मॅडम घेणार आहेत नेक्स्ट लेक्चर. ओके. हॅलो. वन. हा बोला ना.
कधी आला? होय का? बरं. कदम मॅडम आहेत बघा. हो. कळलं. हॅलो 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 Yes, ma'am. Hello, ma'am. you hear me now? Yes, ma'am. Yes, okay. Yes, ma'am. You've just finished the lecture, first previous lecture. Yes. Yes. So should we start with the lecture which had been left as it is due to poor network connections? Yes. Should we start? Yes, ma'am. Okay. So is the screen visible to you? Yes. Ma'am, blank दिसतीये. Hello. Blank दिसते screen. Is पूर्ण the black screen visible to you? नाही No, मॅम. ma'am. Screen No, ma'am. ब्लँकच दिसते. अजिबातच दिसत नाहीये. नाही, ma'am. नाहीच दिसत आहे का? नाही. एक दोनच मिनिटं हा. आता दिसते का? नाही दिसत आहे. नाही दिसत. ही दिसते का? No, ही ma'am. दिसते? नाही दिसत. नाही दिसत. अरे नाही बापरे, दिसत. आता काय झालं? जस्ट अ मिनिट हा.
दिसते मॅम आता. हॅलो हॅलो हॅलो. हा मॅम. शिवानी भोसले, सुप्रिया हो मॅम कोळेकर. दिसते आता. तुमची स्क्रीन दिसते. अरे किती पण एक एक गोष्ट विचार. हो. ही दिसते का? ही स्क्रीन दिसते का? हो मॅम. हो मॅम दिसते. ही दिसते ना? हो मॅम दिसते. हा. मग एक म्हणजे काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला काही कळतच नाही बाबा. हा. म्हणजे एक प्रश्न विचारला तर त्याला किती 10 वेळा तो प्रश्न विचारावा लागतो मला तुम्ही. जे नुसतं जॉईन होऊन तुम्ही काय करता मला काही कळतच नाहीये. एक 2 सेकंद ना. हे पण लवकर जॉईन व्हा, कारण का मग असं जर राहिलं तर पीपीटी क्लोज करून परत तुम्हाला ऍडमिट सारखं करून घ्यायला लागतंय आणि 14 जण आहेत. लवकर जॉईन व्हा. पण फर्नांडिस रीना आता जॉईन करून घेतलं की मी. So Viva, can you hear me?
ऐकू येते का मी काय Yes, बोलले ते? ma'am. ऐकू येते का मुलांना? येस मॅम येते. हॅलो. Yes, ma'am. ओके. सो वी वर येस. या मुद्द्यापर्यंत आपण आलो आणि थोडस परत इंटरनेटच्या प्रॉब्लेम्समुळे डिस्कनेक्ट झालो. एनिवे, सो we were seeing that how RNA primers are required for the Ma'am, screen starting of पूरा the black दिखती है. synthesis of the DNA. Hello, ma'am. So Ma'am, screen blank दिखती है. yes, Screen blank दिसते, presentation नाही दिसत. परत ब्लॅक येते. सगळ्यांचा तोच प्रॉब्लेम आहे का? नाही मॅम दिसते. सगळ्याच एक मिनिट, सगळ्यांचा तोच प्रॉब्लेम आहे का? नाही मॅम दिसतीये. हा, मग तुमच्या एंडला काहीतरी प्रॉब्लेम असेल बरं का. बाकीच्यांना दिसतीये स्क्रीन. हो हो. Okay, ma'am, check करतो. Sorry. हा, आता काही जणांना दिसतीये, काही जणांना दिसत नाही. हा, बघा जरा, ज्यांना कोणाला दिसत नाही थोडेसे मध्ये तुम्ही जास्त आहात आमच्यापेक्षा, तर बघा काय तुम्हाला चेंजेस करता येत आहेत का. कुठे जाऊन कसं विजिबल होईल, कारण सगळ्यांनाच दिसत नाही असं नाही. काही जणांना दिसतीये स्क्रीन. दिसतंय का सगळ्यांना? हो प्रोसीड होऊ का पुढे? लवकर लवकर बोलायचं. हो. हॅलो. तुम्ही कोऑर्डिनेशन मध्ये राहिला तर आपलं लेक्चर चालू आहे की नाही हे कळेल. एक क्वेश्चन जर 10 वेळा रिपीट करायचं म्हटला तर मग होऊन बसेल तुमचं, म्हणजे मलाही ते कठीण होऊन बसेल. So RNA primers, they are required because DNA polymerases cannot
हॅलो हॅलो येस मॅम. हा येस मॅम. हॅलो मॅडम. कंटिन्युअसली तुम्ही आहात ना सगळेजण? हो. हो. कंटिन्युटी आहे ना लेक्चर मध्ये माझ्या? कारण आता सौरभ मस्केचा आता फोन आला होता की त्याला काही दिसत नाहीये. मग असे किती जण आहेत की ज्यांना काही दिसत नाहीये, जे जॉईन झालेले नाहीये? आताचे जेवढे 13 जण आहेत तेवढे सगळ्यांना दिसतंय ना स्क्रीन? नाही मॅम, दिसत नाहीये. मगाचपासून ब्लँकच दिसले. हॅलो हॅलो. नाही दिसत आहे मॅम आता. नाही दिसत आहे मॅम. एक मिनिट हा थांबा जरा. ऑन द स्क्रीन जरा थांबा तुम्ही. हा बोल सुप्रिया. लेक्चर चालू आहे इकडे माझं. नाही मॅम, तुम्ही मागासपासून जॉईन पण नव्हता दिसत मला तरी नव्हता दिसत. आवाज पण येत नव्हता आणि स्क्रीन पण दिसत नव्हती. नाही आता स्क्रीन दिसते का? थांब जरा. हा बघू स्क्रीन दिसते का? दिसते का? हॅलो. नाही. नाही मॅम. नाही. नाही मॅम. बर ठीक आहे मग हे पहा असं करूयात. बघूयात आता मग काय प्रॉब्लेम्स आहेत. मला माझ्या लेवलवरती तर काही कळेना. तर राहू दे मग आता. पहिल्यापासूनच काही दिसलं नाहीये का तुम्हाला? नाही, पुन्हा लेक्चर सुरू झालं तेव्हापासून नाही दिसलं. ती एक स्लाइड फक्त दिसलेली, पुन्हा नाही दिसली. बर. मधूनच कोण जॉईन झाल्याचा आवाज येतोय? एक दोन मिनिटं. जर मला एक सांगा की आता तुम्हाला स्क्रीन दिसतेय का एवढं सांगा. हा दिसते का स्क्रीन? नाही दिसत. नाही नाही दिसत मॅम. दिसत. नाही. कुणाला दिसते कुणाला नाही? नाही दिसत आहे का? नाही बरं. दिसत एक आहे दोन मॅम. दोन सेकंड. दिसतेय? हॅलो. आता दिसते का स्क्रीन? नाही दिसत आहे. स्क्रीन शेअरिंग दिसते मॅम, हॅलो पण पूर्ण ते ब्लॅक नाही कलर. मॅम. स्क्रीन शेअरिंग असं दिसतंय फक्त. आतलं काहीच दिसत नाहीये. हा नाही. आता तर मी प्रेझेंटच केली आहे. ही दिसते का? आता दिसते का? नाही. आता नाही दिसतेय मॅडम. का स्क्रीन? नाही. नाहीच काय दिसत आहे. नाही. अरे बापरे, काय प्रॉब्लेम आहे मला काही कळेच ना. तर ठीक मग काय इलाज नाहीये त्याला. ठीक आहे मग बघूयात मग परत ज्यावेळेला असेल कदाचित मग उद्या वगैरे बघूयात परत लेक्चर. मी तुमचं तसं ह्याच्यावरती टाकते, ग्रुपवरती टाकते. ओके. ओके मॅम. मग आता काय इलाज नाही आता. जर स्क्रीनच तुम्हाला दिसत नसेल तर मला जी स्क्रीन दिसते त्याच्यावरून मी बोलणं बरोबर नाही नुसतंच. काय प्रॉब्लेम आहे काय कळायला मार्ग नाही मला. ठीक आहे चालेल मग. लेट अस लीव द लेक्चर देन. हा मी तसं मग नंतर उद्या वगैरे घ्यायचं असेल मला तर उद्या जॉईन व्हा मग. हा टायमिंग देते त्यावेळेला जॉईन व्हा. बघूयात काय होतं ते. हा येस मॅम. ओके. हो हो चालेल. मॅम. ग्रुप वरती टाकते मग मी. उद्या बघूयात परत एकदा. हा चालेल. ओके मॅम. ओके मॅम. ओके ओके.